ओम पितर देवताय नमः, ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुल देवताय नमः, ओम श्री गुरु देवताय नमः, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः। शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा प्रत्येक आपल्यासमोर हजर आहे, माझ्या धर्मकर्म चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे। मित्रांनो, भारताचे सुपुत्र या मालिकेत मी आज आपणास गोपाळ गणेश आगरकर क्रांतिकारी यांच्याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे, तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की आपण माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा। मित्रांनो, क्रांतिकारी गोपाळ गणेश आगरकर यांचा जन्म कोकणस्थ ब्राह्मण परिवारात टेंभू गावी तालुका कराड जिल्हा सातारा येथे 14 जुलै 1856 रोजी झाला होता। मॅट्रिकपर्यंतचे शिक्षण मोठ्या गरिबीत कष्ट करून पैशांची व्यवस्था करून हाल अपेष्टा सहन करून पूर्ण केले। कराड रत्नागिरी अकोला गावी शिक्षण घेत आले। महाविद्यालयीन शिक्षण त्यांनी पुण्यात घेतले। डेक्कन कॉलेजात या शैक्षणिक काळात त्यांनी वर्तमानपत्रातून लिखाण करणे सुरुवात केली। अनेक शैक्षणिक स्पर्धेत भाग घेऊन स्पर्धा जिंकणे, बक्षिसे मिळवणे, शिष्यवृत्ती मिळवणे असे आर्थिक मार्ग ते स्वतःसाठी निर्माण करत। पदवी शिक्षण घेत असताना त्यांची ओळख लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्याशी झाली। विष्णुशास्त्री चिपळूणकर या तिघांची मैत्री झाली। यांनी एकमताने वृत्तपत्र काढण्याचे ठरवले। आगरकर संपादक झाले। नाव केसरी वृत्त देण्यात आले। वृत्तपत्र 1880-81 दरम्यान शैक्षणिक क्षेत्रात कार्य करण्याचे ठरवले। 1880 न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना यांनी केली। इंग्रजी भाषेत मराठा वृत्तपत्र यांनी सुरू केले। टिळक आगरकरांनी 1884 डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली। मित्रांनो, 1885 फर्ग्युसन कॉलेजची स्थापना झाली। आगरकरांनी या कॉलेजात शिकवण्याचे काम सुरू केले। पुढे ते या कॉलेजचे प्राचार्य झाले आणि ते शेवटपर्यंत याच कॉलेजात राहिले। 1888 सुधारक हे वृत्तपत्र सुरू केले। आपल्या बुद्धीला पटेल तेच व्यक्तीने घ्यावे, ग्रंथ प्रमाण मानून घेऊ नये। विवेक बुद्धी व स्वातंत्र्याचे अधिष्ठान देऊन परिवर्तनाचे विज्ञाननिष्ठ तत्वज्ञान यांनी तयार केले, त्याला गती दिली। स्त्रियांना देखील पुढे पुरुषांप्रमाणे सर्व अधिकार मिळवून देण्याचे प्रयत्न त्यांनी केले। राजकीय स्वातंत्र्य आधी समाज सुधारणा महत्त्वाची आहे, काही अनिष्ट रूढींना बंद केले पाहिजे। बालविवाह, अस्पृश्यता याच वादामुळे केसरींचे संपादकत्व त्यांनी 1888 तसेच जातीव्यवस्था, चातुर्वर्ण, ग्रंथ प्रामाण्य, धर्म प्रामाण्य, केशवपन इत्यादी पद्धतींना विरोध केला। अंधश्रद्धा, पाखंडीपणा यालाही त्यांनी विरोध केला। राजकीय व सामाजिक बाबत समता, संमती व स्वातंत्र्य हे महत्त्वाचे आहे त्यांना वाटे। सर्वांना सारखाच सुखाचे वाटप होणे म्हणजे सुधारकता होय। अशा मतांमुळे आगरकरांना सनातनी लोकांचा खूप विरोध झाला। जिवंतपणीच त्यांची प्रतिकात्मक प्रेतयात्रा काढली। ही प्रेतयात्रा त्यांना आपल्या डोळ्यांनी पाहावी लागली, पण आपला निश्चय व निग्रह त्यांनी सोडला नाही। मित्रांनो, आपला सडेतोडपणा व वैविध्य टिकून धरला, यासाठी त्यांना प्रचंड मानसिक व शारीरिक त्रास सहन करावा लागला। मित्रांनो, टिळकांच्या मते प्रथम आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून सोडवणे महत्त्वाचे आहे, अंतर्गत सामाजिक सुधारणानंतर करता येतील। आगरकरांना हे मान्य नव्हते। आपल्या शिक्षणाचा उपयोग त्यांनी सामाजिक कर्ज फेडण्यासाठी केला, पैसा कमावण्यासाठी नाही। आपल्या मातेला त्यांनी स्पष्ट सांगितले, फार मोठ्या ऐहिक सुखाची माझ्याकडून अपेक्षा करू नकोस, समाज सुधारक निर्माण करणे हाच माझ्या जीवनाचा उद्देश आहे, विज्ञाननिष्ठ समाज सुधारक मला हवे आहेत। मित्रांनो,
नीतिमान व सदाचरणी समाजाच्या निर्मितीसाठी ईश्वर व धर्माची गरज त्यांना वाटत नव्हती। उलट परोपकारी सद्गुण हे धर्माच्या आधी निर्माण झाले असून नंतर ते धर्मात घुसवले गेले असे त्यांचे स्पष्ट मत होते। मानवाला मिळालेला हाच जन्म खरा, मागे पुढे त्याचा जन्म नसतो असे त्यांचे मत होते। देवाची कल्पना ही माणसाचीच आहे। आकाशातून देव कधी धरतीवर आले नाही व येथून ते कधी परत आकाशात गेले नाहीत असे त्यांना वाटते। कर्मकांडाला कराडून त्यांनी विरोध केला। मित्रांनो, कोल्हापूरच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या दिवाणाने बर्वे यांनी राजकारणातून छळ सुरू केला अशी बातमी त्यांनी आपल्या वृत्तपत्रात दिली, केसरी वृत्तपत्रातून। छत्रपतींचा कैवार त्यांनी घेतल्यामुळे महाराजांनी त्यांच्यावर नुकसान भरपाईचा दावा केला आणि ते केस जिंकले। यामुळे परिणामी 101 दिवसांचा कारावास टिळकांना व आगरकरांना भोगावा लागला मुंबई डोंगरी कारागृहात। तुरुंगवास संपल्यावर महात्मा ज्योतिबा फुलेंनी त्यांची गावातून मिरवणूक काढली, त्यांच्या विचारांना चालना दिली। तुरुंगात शेक्सपियरच्या हॅम्लेट नाटक मराठीतून त्यांनी लिहिले, विकार विलसित नाव दिले। तुरुंगातील 101 दिवस नावाचे पुस्तकही त्यांनी लिहिले। आगरकरांनी 1877 सालात यशोदाबाईशी विवाह केला। यांना 4 अपत्य झाले मित्रांनो, 2 मुले व 2 मुली। मित्रांनो, आगरकरांना कमी वयातच थकल्यासारखे वाटत होते, यातच अस्थमा सारखा रोग त्यांना जडला होता। अखेर या रोगाने 17 जून 1895 रोजी आगरकरांचा अवघ्या 39 वर्षी बळी घेतला। मित्रांनो, आगरकरांच्या आठवणीसाठी आचार्य यात्री यांनी पुण्यात 1934 साली मुलींची आगरकर हायस्कूल स्थापना केली। महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे आगरकर पुरस्कार देण्यात येतो। डॉक्टर श्रीराम लागूंना हा पुरस्कार देण्यात आला होता। पुस्तके गुलामगिरीचे शास्त्र व वाक्यमीमांसा, इष्ट असेल ते बोलणार व साध्य असेल ते करणार हे त्यांचे ब्रीद वाक्य होते। मित्रांनो, यांच्या जीवनावर प्रभाव टाकणारे जॉन स्टुअर्ट मिल व हॅबर्ट स्पेन्सर, महर्षी कर्वेच्या पुनर्विवाहास 1893 आगरकरांनी पाठिंबा दिला। 1892 पूर्वी फर्ग्युसन कॉलेजचे प्राचार्य वामन शिवराम आपटे यांची जागा आगरकरांनी शेवटपर्यंत चालवली। आगरकरांचे विद्यार्थी मित्रांनो हरिनारायण आपटे, केशव सुत इत्यादी होते। मित्रांनो, उद्या गुरुवार दिनांक 17 जून 2021 रोजी आगरकरांची 126वी पुण्यतिथी आहे। अशा महान थोर समाज सुधारक विचारवंत गोपाळ गणेश आगरकरांना शतशः नमन। मित्रांनो, यांच्या जीवनचरित्रातून एक महत्त्वाची गोष्ट मला जाणवली, आगरकर एवढ्या मोठ्या पदाला जाऊन इतके मोठे शिक्षण घेऊनही त्या काळी त्यांनी आपले जीवन साधी राहणी उच्च विचारसरणी या तत्वाने घालवले। अहिक सुखाच्या मागे ते कधीच लागले नाही मित्रांनो, कारण यातच मनुष्य मग तो धार्मिक असो वा नसो गुरफटल्या जातो। आपल्या जीवनाच्या उद्देशापासून तो दूर जातो, आपले ध्येय तो साधू शकत नाही। 4 आश्रमानुसार आपले जीवन व्यतीत करू शकत नाही। आपल्या वयानुसारच आपण आपली प्रगती साधली पाहिजे, साधण्याचा प्रयत्न केला पाहिजे मित्रांनो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार। ठीक आहे मित्रांनो, गोपाळ गणेश आगरकरांच्या जीवनचरित्रासंबंधीचा हा व्हिडिओ मी येथेच संपत आहे। आपण जर माझ्या मते सहमत असाल तर कृपया माझे धर्मकर्म चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा। तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा। धन्यवाद मित्रांनो, उद्याच्या भेटीपर्यंत आपण खुश रहा, आनंदी रहा, प्रसन्न रहा। शिवकल्याणम, हरिओम शिवा, महादेवा।